नमस्कार. आज आपण आलो आहोत फर्ग्युसन कॉलेज रोडवरच्या चॅम्पियन स्पोर्ट्सच्या एका गल्लीत. चॅम्पियन स्पोर्ट्स जवळ एक गल्ली आहे. तिथं एक छोटीशी गाडी गेल्या 10 वर्षांपासून लागते. त्या गाडीवर पाव सॅम्पल आणि भजी हे 2 पदार्थ मिळतात. आणि त्या पदार्थांची अनेक लोकांचं असं आहे की अनेक जण मिसळ खाण्यापेक्षा पाव सॅम्पल आणि हाफ प्लेट भजी खायला अनेक जण पसंत करतात. माझे वडील पण अनेक ठिकाणी गेल्यानंतर मिसळच्या ऐवजी हाफ प्लेट भजी आणि पाव सॅम्पल आवडीनं खातात. तर पुण्यात पाव सॅम्पल आवडणारा एक मोठा वर्ग आहे. तो वेगवेगळ्या स्तरातला आहे. म्हणजे फक्त रिक्षावाले किंवा कष्टकरी मजूर असं नाही, तर सर्व स्तरातल्या लोकांना पाव सॅम्पल आवडतं. आणि ही मंडळी या चॅम्पियन स्पोर्ट्स समोरच्या गाडीवर गेल्या 10 वर्षापासून आवर्जून येतात. गोल भजी आणि पालक भजी सोबत पाव सॅम्पल असा मेनू इथं आहे. कुठलाही तामजाम नाही, टेबल खुर्च्या नाही किंवा मोठा बडेजाव नाही. इथं फक्त चव चांगली आहे. त्यामुळं अनेक लोक इथं येतात, सकाळी गर्दी करतात आणि आवडीनं पाव सॅम्पल खातात. तर आपण आज जाणून घेऊ या पाव सॅम्पलची काय खासियत आहे आणि भजीचं काय वैशिष्ट्य आहे. या गाडी साधारण कधीपासून सुरू केली आणि हा जो मेनू आहे सॅम्पल पाव आणि हा सुरू करण्यामागचं काय कारण आहे? असंच चालू केलं आपण, बघून वगैरे असं नाही, आपण स्वतः चालू केलं आहे. पालक आणि गोल भजी आणि 10 वर्ष झाले आता चालू होऊन. हॉटेल किंवा नाही काही नाही, आपण पहिले रिक्षा होतो मी, मग आता धंदा रिक्षाला नाही, मग आपण हे चालू केलं असंच. तर ग्रेव्ही घरी करून आणतो. पालक भजी, कांदा भजी इथं बनवतो आणि गिरायकांचा छान रिस्पॉन्स आहे, व्यवस्थित आहे. एकाने खाल्लं की दुसऱ्याला सांगतात. मग अशा रीतीने आमचं गिरायक वाढत गेलेलं आहे. पण ठीक, म्हणजे व्यवस्थित आहे सगळं गिरायकांचं. रेग्युलर येणारे गिरायक आहेत आमचे. पहिल्यापासून पालक भजी आहे आणि दोन्ही भजी आहेत का आधी एक भजी होती आणि मग दुसरी? नाही, पहिल्यापासून पालक भजी आणि कांदा भजी एकाला जोडीला एक असावी म्हणून आम्ही कांदा भजीची आयडिया त्याच्या संग घेतली. मी गरवारे कॉलेजमध्ये मग जेव्हा कॉलेज चालू होतं तेव्हा इथे रोज यायचे खायला. मग आता कॉलेज बंद आहे तरी पण आम्ही जवळ राहतो त्याच्यामुळे रोज येते आणि हे रोजच असतं. त्याच्या इथे खूप खूप छान मिळतं सगळं.
साधारणपणे 5 ते 6 वर्षापासून मी आठवड्यातनं 2 वेळा का होईना इथे नाश्ता करायला येतो. ह्यांच्या नाश्त्याची टेस्ट एवढी आहे की जेणेकरून जरी सकाळी 10 वाजता खाल्लं तर दिवसभरी पोटाला आधार मिळतो आणि चव इतकी चांगली की इथं आल्यानंतर असं वाटतं की खूप खाऊशी वाटतं. भजी गरम असल्यामुळं, कांदा भजी गरम असल्यामुळे आणि शॅम्पलची चव इतकी छान आहे की जेणेकरून खूप पोट भरल्यागत वाटतं. आणि मी साधारणपणे 5 ते 6 वर्षापासून कंपल्सरी डेक्कन एरियात त्यांच्या इथे नाश्त्याला शिवणे येथून येतो. सकाळी एकदा नाश्ता करतो, पण छान आहे चव आणि स्वभावाला बी ही लोक चांगली आहेत, जेणेकरून काही मागितलं तरी व्यवस्थित सर्व्हिस देतात. ते गरम भजी बघितल्यामुळं अधिक प्रसन्न वाटतं आणि खाण्याची चव ही एकदम निराळीच आहे. पुण्याची जी चव आहे ती एकदमच निराळी आहे पुणेकरांची. मी 2014पासून इथं नाश्त्यासाठी रेग्युलर येतो. आठवड्यातनं 3 वेळा तरी असतो माझा नाश्ता इथे. बाकी टेस्ट वगैरे त्याचं तर काय तुम्हाला समजलेच, बाकीच्यांनी जे सांगितलं त्याचप्रमाणे टेस्ट वगैरे. आणि इथलं पालक भजीचे एक खासियत आहे, जरी मी कधी पार्सल नेली सकाळी ह्या वेळेला 10 वाजता वगैरे, दुपारी जेवणाच्या वेळेला 2-3 वाजता जरी खाल्लं तरी ती पालक भजी जशी सकाळी असतात कडक, ती तशीच दुपारी पण तुम्हाला खायला भेटतात. ती काही मऊ वगैरे पडत नाहीत. बाकी सगळं सॅम्पल वगैरे इथलं वगैरे सगळं छान आहे. एकदा सगळ्यांनी दुसऱ्यांनी पण जे बघतील त्यांनी एकदा नक्कीच ट्राय केलं पाहिजे, काहीतरी वेगळं. थँक्यू. नमस्कार. मागच्या लॉकडाऊनमध्ये खाण्याच्या शोधात आम्ही ह्या हातगाडीवर आलेलो होतो. या ठिकाणी आल्यानंतर पाव सॅम्पल आणि पालक भजी हा जो काही प्रकार आहे हा अप्रतिम आहे. दुसरी गोष्ट अशी की 40 रुपयामध्ये 3 स्लाईस सॅम्पल हवं तेवढं आणि पालक भजी यांनी व्यवस्थित पोट भरतं, की जे मोठ्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर या गोष्टीला कमीत कमी आपल्याला 100 रुपये मोजावे लागतात. ते सामान्य माणसाला ह्या ठिकाणी 40 रुपयामध्ये पोटभर खाणं आणि व्यवस्थित खाणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, इथे सॅम्पल तर्री जरी असली तरी तुम्ही ते सॅम्पल तर्री कितीही पिलत तरी ते तुमच्या घशाशी येत नाही, त्याचा दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्रास होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये वापरलेले मसाले हे घरगुती पद्धतीचे असल्यामुळे याचा कुठल्याही पद्धतीचा त्रास कोणाला होत नाही. पाव सॅम्पल आणि पालक भजी हे मायापुढे आलेलं आहे. तुम्ही बघाल तर मुळात पालक भजी पुण्यात फार ठिकाणी मिळत नाहीत. गोलभजी असेल, कांदा भजी असेल, खेकडा भजी असेल, बटाटा भजी असेल, हे सगळीकडे मिळतं, पण पालक भजी खूप कमी ठिकाणी मिळते. आणि ही एक अप्रतिम अशी एकदम पालक भजी आहे, कुरकुरीत आहे. नवासुचे काका म्हणले की दुपारपर्यंत ही पालक भजी कुरकुरीत राहतात. सॅम्पल जे आहे ते आपल्याला देतानाच त्यामध्ये थोडंसं लिंबू टाकून दिलेलं आहे. त्यामुळे पालक आपलं सॅम्पल थोडं झणझणीत आहे, तिखट आहे, पण त्यात लिंबू टाकल्यामुळं ऑलरेडी त्यामध्ये चांगला स्वाद आलेला आहे. तुम्ही जर इथं बघितलं तर अनेक लोक सॅम्पलमध्ये पालक भजी टाकतात आणि मग ते सॅम्पल एकमेकांमध्ये पालक भजी आणि सॅम्पल मिक्स करून मग ते पावाबरोबर खातात. मी पण आत्ता तसंच करतो आहे. सॅम्पलमध्ये भजी टाकल्यानंतर ती खूप साधारण मऊ पडते आणि एक छान असा ज्याला आपण लगदा म्हणतो तशा पद्धतीनं ते एक हे तयार होतं आणि मग ते पावाबरोबर अधिक चांगलं लागतं. गेल्या लॉकडाऊनमध्ये मी आणि गणेश फडके आमचे मित्र या ठिकाणी आलो होतो. फडके हे देखील आपल्यासारखेच अनेक ठिकाणी वेगवेगळं काय काय खायला मिळतं हे शोधत हिंडत असतात. त्यांनी मला या जॉईंटची ओळख करून दिली. नंतर मी बरेच वेळा या ठिकाणी येऊन खात असतो सकाळी. फक्त सकाळी हा स्टॉल इथं सुरू असतो साधारण 11:30-12पर्यंत आणि त्यानंतर हा संध्याकाळी स्टॉल नसतो. त्यामुळे तुम्ही जर पाव सॅम्पलचे किंवा
कुरकुरीत पालक भजीचे शौकीन असाल किंवा तुम्हाला आवड असेल तर रोज सकाळी कधीही इकडे या आणि एकदम गरमागरम झणझणीत पाव सॅम्पलचा आनंद लुटा.